With our heads bowed, I would like to read from the sacred writings of the Bible. आपली मस्तके खाली झुकवलेली असताना मी बायबलमधील काही पवित्र वचने वाचू इच्छितो. St. Matthew, the 7th chapter, 13th and 14th verses. And may the Lord add His rich blessings as we read it. Enter ye in at the strait gate, for wide is the gate and broad is the way that leadeth to destructions, and many there be which go in thereat. मत्तयाचा शुभवर्तमान 7वा अध्याय 13वे आणि 14वे वचन. व प्रभूने ही वचने वाचत असताना आम्हावर आशीर्वाद पाठवावा. अरुंद दरवाजाने आत जा, कारण नाशाकडे जाण्याचा दरवाजा रुंद व मार्ग पसरट आहे आणि त्यातून आत जाणारे पुष्कळ आहेत. Because straight is the gate, and narrow is the way which leadeth unto life, and few there be that find it. परंतु जीवनाकडे जाण्याचा दरवाजा अरुंद व मार्ग संकुचित आहे आणि ज्यांना तो सापडतो ते थोडके आहेत. Let us pray. आपण प्रार्थना करूया. O God, who brought again the Lord Jesus from the death and from the grave, हे परमेश्वरा, ज्याने प्रभू येशूला मरण व कबर यामधून पुन्हा बाहेर आणले and has presented him to us this morning as a living sacrifice, we humbly dedicate our lives to Thee anew on the thoughts that You would be so mindful of us. व त्याला या सकाळी आम्हाला एक जिवंत यज्ञ असे अर्पण केले आहे. आम्ही नम्रतापूर्वक आमचे जीवन तुला नव्याने समर्पित करतो, या विचाराने की तू आमच्याकडे किती लक्ष पुरवतो. While we were yet sinners, dead in sin and trespasses, आम्ही पापी असताना व अपराध आणि अधर्मात मेलेले असताना You sent Your only begotten Son, made in the form of sinful flesh, to become a propitiation for our sins. तू आपला एकुलता एक पुत्र पाठवलास, जो पापमय देहात घडवला गेला, यासाठी की त्याने आमच्या पापाचे प्रायश्चित व्हावे. That the innocent suffering for the guilty might reconcile us together again in fellowship with Thee. की निर्दोष असा दोषी जनांसाठी दुःख भोगून त्याने आम्हाला एकत्र तुझ्याशी पुन्हा सहभागितेत आणण्यासाठी समेट करावा. Oh God, if there is sin in our midst this morning, something that might hinder the Holy Spirit from bringing us the message of God to each of our hearts. आणि हे परमेश्वरा, जर आज सकाळी आमच्यामध्ये काही पाप असेल, असे काहीतरी जे पवित्र आत्म्याला आमच्या प्रत्येक हृदयाला संदेश देण्यापासून अडखळण असे ठरेल, We pray that humbly, Lord, You forgive us of our trespasses. तर आम्ही नम्रपणे विनंती करतो की हे प्रभू, आमच्या अपराधांची क्षमा कर. Cleanse us by the blood of the Lord Jesus, प्रभू येशूच्या रक्ताने आम्हाला शुद्ध कर, whom we know in ourselves we are nothing, and we confess that we are nothing. ज्याला आम्ही ओळखतो आमच्या स्वतःमध्ये आम्ही काहीच नाही व आम्ही कबूल करतो की आम्ही काहीच नाही. But Thou art holy, Thou art true, Thou art righteousness, Thou art the very fountain of mercy. परंतु तू खरा आहेस, तू पवित्र आहेस, तू नीतिमत्व आहेस, तू अगदी दयेचा सागर आहेस. And we humbly crawl there today as penitent souls. व आज आम्ही
तेथे नम्रपणे रांगत येतो, एक प्रायश्चित घेतलेले आत्मे म्हणून. As the testimony has just went forth from Jamaica and from Puerto Rico, and where you have worked such great works. जशी एक साक्ष आता नुकतीच पुढे गेलेली आहे, जमैका पासून व प्युर्टोरिको पासून, व जेथे तू अशी महान कार्ये केली आहेत. Oh God, it's the sign of the coming of the just one. हे परमेश्वरा, ते एक चिन्ह आहे की तो एक पवित्र येत आहे. How you delivered Brother Evans from the poison fangs of that serpent. तू भाऊ एव्हान्सला विषारी सर्पाच्या विष बाधेतून कशा प्रकारे मुक्त केलेस. Because he was a believer and your words are always true. कारण तो एक विश्वासी होता व तुझे शब्द नेहमीच सत्य असतात. Now Lord, deliver us from the fangs of death this morning. Amen. Where the enemy has bitten and poisoned us. आता हे प्रभो, आज आम्हाला मरणाच्या नांगीपासून सोडव, जेथे शत्रूने आमचा चावा घेतल्याने आम्हाला त्याची विष बाधा झाली आहे. Let thy healing balm this morning, Lord, saturate our spirits and cleanse us from all unrighteousness. तुझे औषधी रोग निवारक मलम आज सकाळी तू लाव हे प्रभू, म्हणजे आमचे आत्मे संपूर्ण समाधान पावतील व सर्व अधर्मापासून शुद्ध करतील. Heal the sickness of the physical bodies that's broken down by the powers of the enemy. शत्रूच्या सामर्थ्याने जे देह रोगाने जर्जर झाले आहेत, ती शरीरे तू बरी कर. All that's in divine presence, may they be healed. जे सर्व तुझ्या दैवी सानिध्यात आहेत, त्यांचे रोग बरे होऊ देत. Speak to us now through thy written word, Lord, knowing not what to say, but thou wilt provide it. प्रभू, तुझ्या लिखित शब्दातून तू आमच्याशी बोल. काय बोलावे हे कळत नाही, परंतु तू त्याचा पुरवठा करशील. And you warn us, Lord, and make us ready for your coming. व प्रभू, आम्हाला तू सावध कर व आम्हाला तुझ्या आगमनासाठी सज्ज कर. For we ask this in Jesus' name, and for his sake, amen. कारण हे सर्व आम्ही येशूच्या नावात मागतो व त्याच्यासाठी तू कर. आमेन. I'm always a little late because I'm waiting on Sunday schools, I guess, is out. मला नेहमीच थोडा उशीर होतो, कारण मी आता थांबलो आहे संडे स्कूलसाठी. मला वाटते ते बाहेर गेले असावेत. But there's something about it when I come home, I just feel like I got plenty time. पण येथे एक गोष्ट आहे की मी जेव्हा घरी येतो तेव्हा मला वाटते की माझ्याकडे पुष्कळ वेळ आहे. You know we're in too much of a rush anyhow. तुम्ही जाणता आपल्याला फारच घाई आहे. असो, So we just go to believe God. म्हणून आपण केवळ परमेश्वरावरच विश्वास ठेवणार आहोत. Our Lord was giving this stern warning to the people of his generation. The people that were very religious. जे फाजील धार्मिक होते, अशा त्यांच्या पिढीतील लोकांना आपला प्रभू ही गंभीर सूचना देत होता. And he said, straight is the gate, and narrow is the way that leadeth to life, and few there'll be that'll find it. व तो म्हणाला, दरवाजा अरुंद आहे व रस्ता संकुचित आहे जो जीवनाकडे जातो, व ते फारच थोडे असतील त्यांना तो सापडेल. Now that wasn't because they wasn't religious. They were very religious. आता ते धार्मिक नव्हते म्हणून ही सूचना नव्हती,
परंतु ते फारच धार्मिक होते. And because that they had trusted in the church and in certain creeds and denominations, कारण त्यांचा भरवसा चर्चवर, पंथ किंवा तत्व प्रणालीवर होता. and had believed to an extent in God, they thought everything was all right. आणि काही प्रमाणात त्यांचा भरवसा परमेश्वरावर होता व म्हणून त्यांची कल्पना होती की सर्व काही ठीक आहे. But he was telling them that there would be few that would enter in. परंतु तो त्यांना सांगत होता की त्यामध्ये फारच थोड्या जणांचा प्रवेश होणार आहे. And I'm wondering this morning if I could not liken that generation to this generation. व आज सकाळी मला नवल वाटते की जर त्या पिढीची या सध्याच्या पिढीबरोबर तुलना करू शकेन की नाही. See, it was at the closing of the Jewish dispensation. And he was referring back to different ones and different endings of different dispensations. पहा, तो काळ म्हणजे यहुदी लोकांना दिलेल्या ईश्वरी संकेताची समाप्ती होती. येशू मागील गोष्टींचा संदर्भ देऊन निरनिराळ्या काळांचा निरनिराळा अंत याविषयी तो सांगत होता. I was telling them that the very thing that had been done in former dispensations was being done before them. तो त्यांना हेही सांगत होता की अगदी तीच गोष्ट जी पूर्वीच्या काळात केली गेली तेच त्यांच्या समोर या काळातही केले जात होते. And they failed to recognize it. व ते ओळखण्यास ते असफल झाले. And let's see some of the things that he was speaking about. व आम्ही काही गोष्टी पाहूया की ज्याबद्दल तो बोलत होता. They, for instance, could not believe that God was in that man. उदाहरणार्थ, ते यहुदी लोक त्या मनुष्यामध्ये देव होता असे विश्वास ठेवू शकले नाही. That was the biggest obstacle that they had to climb over, was how him being man yet made himself God. आणि तेच सर्वात मोठे अडखळण होते की ज्यावर त्यांना मात करणे भाग होते. त्यांना वाटे की हा मानव असून स्वतःला देव कसा काय बनवतो. They could not see how God could dwell in human flesh. मानवी देहात देव कसा राहू शकतो हे त्यांना समजू शकले नाही. And in all ages, and at all times, God has always dwelt in man. सर्व युगायुगातून सर्व समयांमध्ये परमेश्वर नेहमीच मनुष्याच्या आतमध्ये राहिला. Man is God's agent. मनुष्य हाच परमेश्वराचे माध्यम असतो. In every generation, God speaks to his people through human lips. व प्रत्येक युगामध्ये परमेश्वर आपल्या लोकांबरोबर मानवी ओठातून बोलत असतो. He always chooses someone or something that he can use. तो नेहमीच कोणीतरी किंवा काहीतरी निवडतो ज्याचा तो उपयोग करू शकतो. And he referred to them as being such a stumble about Abraham. व ते लोक अब्राहमा संबंधी कसे अडखळण होते त्याचा संदर्भ येशूने दिला. He told them, if you call yourself the children of Abraham, Abraham your father, he saw my day and rejoiced to see it. Abraham the prophet. तो त्यांना म्हणाला, तुम्ही जर स्वतःला अब्राहमाचे संतान समजता, जर अब्राहम तुमचा पिता आहे, तर त्याने माझा दिवस पाहिला व तो पाहण्यात आनंद केला. अब्राहम तो संदेष्टा. And no doubt that Jesus was referring to them, that he had proved to them that he was Messiah, because the sign of Messiah was following him. व निःसंशयपणाने
त्यांना येशू पटवून देत होता की तोच मसीहा आहे हे त्याने सिद्ध केले आहे व मसीहाचे चिन्ह त्याच्या मागे होते. And it had been that way through every generation. That the sign of the Messiah. हे त्याच प्रकारे प्रत्येक पिढ्यांमधून होत गेले व ते म्हणजे ख्रिस्ताचे चिन्ह. But yet him making himself God, the Messiah himself, that stumbled them. They could not understand it. परंतु त्याने स्वतःला देव केले, स्वतःला ख्रिस्त म्हणवतो, ही गोष्ट त्यांना अडखळण ठरली. ते त्यांना कळू शकले नाही. Now when Abraham, who they call their father, met God, he was also in flesh. आता जेव्हा अब्राहम, ज्याला ते पिता म्हणत होते, तो स्वतःच देवाला भेटला, तो सुद्धा मासमय देहातच होता. Because he eat the meat of a calf, eat cornbread, and drinking milk and butter in the presence of Abraham. And yet he was God. कारण त्याने वासराचे मांस खाल्ले, भाकर खाल्ली, दूध प्याला, लोणी खाल्ले व तेही अब्राहमाच्या समोर, व तरीही तो देव होता. Abraham recognized him, God, and called him Elohim, which is the Almighty Jehovah. अब्राहमाने त्याला ओळखले व त्याला एलोहिम म्हणजे सर्व सामर्थी यहोवा म्हटले. A man wearing clothes with dust on his body and sit under a tree for shade and eat meat and drink milk. एक मनुष्य कपडे घालून त्यांच्या अंगावर धूळ होती व सावलीसाठी झाडाखाली बसला, त्याने मांस खाल्ले व दूध प्याला. Then those cold, cruel-hearted, selfish, righteous Jews could not believe him to be the Son of God and called Abraham their father. तेव्हा ते थंड, दुष्ट हृदयाचे स्वार्थी, नीतिमान यहुदी लोक येशू हा देवाचा पुत्र आहे यावर विश्वास ठेवू शकले नाहीत व अब्राहमाला स्वतःचा पिता म्हटले. And he was letting them know that he was doing the same things in his flesh that God did in another flesh when he met their father Abraham. व तो त्यांना हे समजावून देत होता की त्यांचा पिता अब्राहम याला देव त्या दुसऱ्या देहात भेटला. तो जी कार्य करीत होता तीच कार्ये येशू या देहामध्ये करीत होता. And Abraham believed it, and they couldn't believe it. अब्राहमाने त्यावर विश्वास ठेवला, परंतु ते विश्वास ठेवू शकले नाहीत.